राजवड येथील निसर्गरम्य वातावरणातील शबरी फार्म हाऊसवर अंमळनेर तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं जागतिक छायाचित्र दिन माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील आणि माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा पुष्पलता साहेबराव पाटील यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। यावेळी ज्येष्ठ फोटोग्राफर भगवान पाटील, भगवान वारुडे, मुक्तार अली सय्यद, भास्कर पाटील यांच्या हस्ते कॅमेरा पूजन करण्यात आले। कोरोना काळात दिवंगत झालेले ज्येष्ठ फोटोग्राफर कैलासवासी सोमनाथ ढुमन पाटील आणि राजनाथ जयदेव पाटील यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली। कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी फोटोग्राफर बांधवांना बहुमूल्य असं मार्गदर्शन करत संघटित राहा असा सल्ला यावेळी दिला। फोटोग्राफर संघटनेने आयोजित केलेल्या या स्नेहभोजन कार्यक्रमास 150 फोटोग्राफर आपल्या परिवारासह या ठिकाणी जमले होते। दहीहंडीच्या औचित्यावर झालेल्या कार्यक्रमात यश या चिमुकल्या श्रीकृष्ण बनलेल्या बाळाच्या हातून यावेळी दहीहंडी फोडण्यात आली। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पवार यांनी केले तर आभार अनंत पाटील यांनी मानले। युवा सेनेचे अध्यक्ष आणि माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या जळगाव जिल्हा शिवसंवाद यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज अंमळनेर शिवसेनेच्या वतीने बाईक रॅली काढण्यात आली। आज आदित्य ठाकरे यांची पाचोरा आणि धरणगाव या ठिकाणी सभा असल्याने अंमळनेर ते धरणगाव अशी बाईक रॅली अंमळनेर तालुका शिवसेनेतर्फे काढण्यात आली। यावेळी शिवसेना तालुका प्रमुख विजय पाटील, माजी नगरसेवक प्रताप शिंपी यांच्यासह अनेक शिवसैनिक या ठिकाणी सहभागी झाले होते। पाहूया प्रत्यक्षात। साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। आज आपल्या अंमळनेर तालुक्यातून मोटरसायकल रॅली काढून आपले सर्वांचे लाडके पर्यटन मंत्री माजी आदित्य साहेब ठाकरे यांचा आज जळगावला शिवसंपर्क अभियान आयोजित केलेला आहे। त्यासाठी आपण अंमळनेर तालुक्यातून मोटरसायकल रॅली काढून त्यांना सपोर्ट देण्यासाठी आम्ही उद्धव साहेब आणि आदित्य साहेब तुमच्या सोबत आहोत हे दाखवण्यासाठी अंमळनेर तालुक्यातून बरेच शिवसैनिक आम्ही मोटरसायकल रॅली काढून धरणगाव येथे आज जात आहोत। शुक्रवारी माजी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत विद्यमान शहर प्रमुख आणि तालुका संघटक यांच्यासह एकाने शिंदे गटात प्रवेश केल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे तालुका प्रमुख विजय पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया। आज अंमळनेरमध्ये काही कार्यकर्ते शिवसेना सोडून शिंदे गटात सामील झाले। ही आताच मी खबरीला न्यूज चॅनलवर बातमी बघितली। परंतु मित्रांनो, अंमळनेरमध्ये काही लोक जरी शिवसेने सोडून शिंदे गटात गेले असतील तरी अंमळनेरमध्ये ही शिवसेना आपल्या पद्धतीने काम करत राहील आणि अंमळनेरमध्ये बाळासाहेबांवर आणि उद्धव साहेबांवर प्रेम करणारे अनेक असे कार्यकर्ते आहेत। ते शिवसेनेला कधीही संपू देणार नाहीत। शिवसेना अंमळनेरमध्ये बाधित राहील आणि शिवसेना वाढीसाठी आम्ही आमच्या पद्धतीने आमचे जेवढे कार्यकर्ते शिवसेनेवर प्रेम करणारे शिल्लक आहेत त्यांच्यामार्फत कशी वाढवता येईल हा आमचा सदैव प्रयत्न राहील। जय हिंद, जय महाराष्ट्र। शिवसेनेला शहरातील ताडेपुरा परिसरातून जाणाऱ्या राज्यमार्ग 6 लगत ताडेपुरा हा दाट वस्तीचा आणि वर्दळीचा भाग असून या रस्त्यावरून वाहने सुसाट वेगाने जात असल्यामुळे स्थानिकांना जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागतो। त्यामुळे येथे गतिरोधक बसवण्याची मागणी वाढत आहे। याबाबत भाजपाचे उपाध्यक्ष चंद्रकांत कंकरे यांनी अंमळनेर बांधकाम विभागाला निवेदन दिलं आहे। तालुक्यातील नगाव शिवारातून अज्ञात चोरट्याने 7 शेतकऱ्यांच्या शेतातून जाणाऱ्या उच्च दाब वाहिनीच्या ॲल्युमिनियमच्या 8 गाड्यांमधील सुमारे 96,000 रुपयाच्या विद्युत तारा चोरून नेल्याची घटना 19 रोजी सकाळी उघडकीस आली आहे। संजय रतिलाल धनगर वरिष्ठ तंत्रज्ञ यांनी अंमळनेर पोलीस स्टेशनला याबाबत फिर्याद दिली आहे। नगाव शिवारातील शेतकरी जगन पाटील, छोटू गोसावी, गजानन पाटील, रामकृष्ण पाटील, अशोक पाटील आणि ईश्वर श्रावण कोडी, आबालाला पाटील यांच्या शेतातून जाणाऱ्या 3 फेज उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीच्या तारा 8 गाड्यांमधून अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचे यावेळी दिसून आले। एका गाड्यातील तारांची किंमत 12,000 रुपये, याप्रमाणे 96,000 रुपयांच्या विद्युत तारा चोरीस गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे।